छत्रपती शिवाजी महाराज हे जरी एका विशिष्ट धर्मात जन्माक आयले तरी ते सगळ्या समाजाचे नेते असले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असत किंवा छत्रपती शिवाजी महाराज असत, आम्ही जन्मता असताना खंयच्या तरी जातीत किंवा धर्मात जन्मतात, पण ह्या लोकांचे कर्तृत्व इतले अफाट असले, दृष्टी इतली दूर असली, कृती इतली विशाल असली, कर्तृत्व इतले मोठे असले की एका धर्माच्या किंवा जातीच्या फ्रेमवर्कात त्यांना बांधून दवरूं आम्ही शकनात. ते नेते सगळ्या समाजाचे असले आणि म्हणूनच त्यांच्या कर्तृत्वा वयल्यान त्यांची प्रशंसा करणारी तांकां जी विशेषणां दिल्ली असतात, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत अशी जी अनेक विशेषणां दिल्ली असतात, ती कोणी प्रशंसा करणाऱ्या भाटान दिवं ना. ती साक्षात त्यांचा आदर्श गुरु जो असलो, जो स्वामी रामदास स्वामी असले, गुरुन त्यांच्याबद्दल त्यांचे कर्तृत्व पळून, त्यांची दृष्टी पळून, त्यांचे कार्य पळून त्यांचा उल्लेख अशा शब्दांनी केला. आणि म्हणून आज 400 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज खरे म्हणजे आमकां शिकयले वचनान. या शिवजयंती निमित्ताने एक संकल्प करूया की आम्ही सर्व कोरगावातले ग्रामस्थ एकजुटीने राहून कोरगाव गावचा विकास करूया. जसे शिवाजी महाराजांनी सर्व जातीभेद न पाळता सर्व मावळ्यांना एकत्र केले, तसेच आम्ही कोरगाव वासियांनी एकत्र राहून गावचा विकास करूया. ज्याने भारत देशाला स्वातंत्र्य करण्याची शपथ घेतली. 1630 मध्ये जन्म, 1680 मध्ये गेले आम्हाला सोडून. अवघ्या 50 वर्षाचं आयुष्य, 50 वर्षामध्ये 35 वर्ष जवळजवळ घोड्याच्या पाठीवर जे देशासाठी लढण्यासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढले, ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. अवघ्या 15व्या 16व्या वर्षी एक गड जिंकून घेतात. आज आमचे किती लोक इकडे 15 वर्षाचे आहेत, काय करतात तो पण विचार केला पाहिजे. आम्ही आज 50शी ओलांडून गेली आमची सगळ्यांची. कितीशे लोक इकडे आहेत जे 50शी ओलांडलेले आहेत. शिवाजी महाराज अवघे 50 वर्षाचे होते.